गणपती बाप्पा गणपती गजानना देवा करणाची सेवा गणपती गजानना देवा करणाची सेवा गणपती गजानना देवा करणाची सेवा गणपती तर नमस्कार मित्रांनो. तर आज अनंत चतुर्थी आहे आणि सगळी गडबड चालली आणि आमच्या घराची मगाशी तुम्ही लाईव्ह आरती बघितला असाल आत्ता आणि त्या बाकीच्या घरांची बघा आरती. आज शेवटचा दिवस हा आरतींचो. तर चला फाटली ना मग धावून दे. शिवून आणून जा. शिवून घेऊन ये. वाजपी आणले नवीन. हो वाजपी आणले नवीन. बघूया वाजव लवकर. वाजव वाजतात काय बघूया. एकटी पुस्तके आणले सगळे आपड एकदम. बघू आपड मारायचे मोठे सगळ्यात घेतले. आम्ही बघता कसे. अरे 500 झाला. पडणारा. अरे मी फोडलेलं आधी. कुठलो हे बघ फोडूच्या तयारीतच असतो. अरे मग काय टा फोडू नको आमका हवं. मग कशाक म्हणजे तर मित्रांनो आता गणपती बाहेर पडायला लागलेत. आमचा गणपती आताच बाहेर आला आणि आता आम्ही पूनमच्या गणपतीकडे चाललोय. हा नमस्कार. तर आता पूनमचं घर सगळ्या शेवटी असल्यामुळे त्यांचा गणपती पहिला बाहेर पडतो आणि मग हळूहळू सगळे गणपती. ए बाबा थांब जरा नंतर हळूहळू सगळे गणपती येतात. तर आता आपण पूनमकडे चाललोय. हे लाव लाईव्ह केले लाव. तुका विचारत होते लोक काय पुष्पा सबस्क्रायबर पण तुझ्याकडे भेटा गेले सबस्क्रायबर घराकडे. मग काय सांगा त्यांना काय सांगा काय. अरे तू गणपती बाहेर तर तुझं काय मत आहे. औषधीचं भाऊ त्यांना या सांगा होय सांगा का आम्ही सांगायचं काम करता आमका का चले लाव. अरे नाही करीत राहिला झाली. अरे लागली. गणपती बाप्पा बघले पेटली आहे का आधी रवली आहे का आधी. वाजव बाबा. दादा थांब.
काय गणपती लो काय रे चल गणपती गजानना देवा करणाची सेवा गणपती गजानना देवा करणाची सेवा गणपती गजानना देवा करणाची सेवा गणपती सेवा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा पुढे जाऊ सांग पुढे मार तकडे जा वर जा ए गुलाब पुढे जा तकडे जा आई नको तकडे जा गणपती बाप्पा तकडे गेल्या मामा अकडे लावये पुढे गणपती वर हे बघतो ना हा बघ तो राहणार ना कट्ट्यावर रवणार नाही तू वर नाही घातली गणपती बाप्पा बोल्या आणि ते गमान हा तू काय आमचं गणपती आणून झालं लजवड असल्या कारणात आणि आता हे वाडीतले बाकीचे गणपती आणतात. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया गणपती बाप्पा झाले धावत अजून अरे अजय धावता हळूहळू वरती बघ झाले ना पाटी कळ अजून 5 आहोत हा मजेत अरे जो तो धावता गणपती घेऊन गणपती बाप्पा अरे किती आवाज हळू झाले
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठशेंदुराची कंठी डोके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दासमासा वटपाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा भारती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन बाई गेले रामाजी अवचित हळहळता पडले देशासुरबाणा प्रसन्न केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा भारती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव व्याघ्रांबर फणीवर सुंदर वदनारी पंचानन मनमोहन भजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी घरगुटी राम दासा अंतरी जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा भारती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव मंगलमूर्ती गणपती बाप्पा कारणी देह माझा वेशू नको गुणवंतानंता रघुनायका मागणे आता जय जय रवीर समर्थ मोर्या मोर्या निवारताने तुझीच सेवा करताय दाने अन्याय माझे कोट्यान कोटी पुरेश्वरा तुगाल पोटी जय गणपती गजानन महाराज आपली चाला सेवा चाकरी केलेली आहे मान्य करून घे सुखी देव जो काय पाऊस पडत नाही तो चांगला पाऊस पडणार शेतीवाडी चांगल्या प्रकारे होऊ आणि ते जे काय मला क्लेश विषय ते या वेळापासून दूर कर चांगली बुद्धी आनंदी जाणे सेवा करून घे ज्या काय नोकरी धंदो नाही त्या काय नोकरी धंदो मिळून दिलाच करतो हाताबाहेरून जमा करून त्या लेकरांची राखण रखवाली हाताने काय रे काय काय लागत नाही काय झाला काय तुझा अरे हरे नको लावू बंदो मोसंबी सोडू की अगदी मोसंबी उंदीर मामा पाटील उंदीर मागे आणलं घराकडे घराकडे आणलं आता भातात सोडणार
प्रसादाची सगळी तयारी चालू आहे. प्रसाद करतो आम्ही बाबा नाबा रे आधी त्यांची आमची धागेला अशा प्रकारे प्रसादीचं वाटप होत आहे आणि भाविकांची लाईन लागलेली आहे. कुंजावत आहे. साक्षी शोधून प्रसादी घेतात. एक दे हातात. भाविकांना प्रसादी मिळाली आहे, आता घरी जायचं आहे. पिशवी घेऊन आलेत भाविक. तव्याला जायचं आणि खायचं. अगो रुद्र चल मगाशी लाईव्ह होता तो. अरे थोड्यात घालू आता डोंगराकडे मोकून येत नाही. थोड्यात घालू तरी पण बॉक्स भरलो हा. होय नाही चांगली काढून गेलो असतो सगळं. आता मी ज्यूस बनवणार आता. काय मग बसले धड घातलं बघ तुला मारणार किरापत गाडी आहे ए, मला पण कचोरी मोदक गोल कचोरी म्हणजे पटकन घ्या स्पीकर वाले आज एवढाच म्हणजे तू एवढा अजून पुढे चला लवकर दादा पाठवा चालणार ना उद्या अरे आबा काय कितीशी जमवलं मोपा ना गणपती काय ठेवलं की नाही काय नाही एवढी काम असो काय नाही पुढे म्हणजे झाली प्रसादीवाले काय कळत नाही प्रसादीवाले गेले का पुढे प्रसादीवाला त्या सफरचंद खाया काय केले भरपूर अरे घे काय प्रसाद काय अरे घे चला संपले. चला खायचं फक्त शेवट राहिलो. कोण प्रसाद यांका काय घरपोच हा हा आमचं घरी घरचं. राहतात जेवण आता वर येत नाही आता ते वर येत नाही नाही येत परत मग येते मी तुमच्याकडे लावून ठेवते. चला अशा प्रकारे आम्ही चाललो घरी. गणपती बाप्पांचे विसर्जन झालेलं आहे. चंद्र पण उगवलाय. उद्या मासे खाऊक मोकळे झाले. हा गणपतीचे 10 दिवस तेव्हाच गेली. कळाला पण नाही बाप्पा आले कधी आणि गेले कधी. कळलाच नाही. आता कोणत्या घरात चाललेलो हा चललो हा ए होय. 11 दिवस मोदक खाऊन भांबूर झालो आणि आता कोणत्या घरात चाललो हा. एक म्हणजे आनंद असतो ना. हो आता तू उंदीर सोडलं की गणपती बरोबर पाठवलं उंदराक. ते उंदरा कोणी अरे उंदीर हवलेलो कोणाचं तरी पाठी आमचा नव्हते नव्हतो. नंतर नाही का पोचून लोक गणपती बरोबर होऊन दिलो. सेपरेट होऊन दिलो ते असे ना हम्म सिंगल. ते राहतं. या बघ मी अजून पुन्हा होते याचं.
अरे बाबा काय रे आता कसले फटाके वर नेले घराकडे आता वाजवता की आता हे काय आला होय काय झाला झाली कोणाचं पाठ हरवलो आमचं होतं हरवलं तो गावलो मग तू दुसऱ्याचं आणलं की कोणाचं अरे हरवलं पाठ आपले माहिती अरे होय गिरीशाने पाठ नेला ना येऊन देणार आहे का वर कोणी आणल्या ना यांनी आणल्या माझ्या काकाने दिले ना आमचे भाई भोगाली नाही तर वर पाठ हरवले गणपतीचे रामा मारा भाईच होत खाली घेऊन जा चला आता फटाके लावतो विचारले होते ते भाईक सांगत पाठ जावा जरा खाली जावा मला तो शोधित राहत आमका हा ह्या बघ काय आहे भरपूर भाई घालायला माका काम लागला कोणी काय तांबरे कोळा का थांबरे बघ बघ जरा तू पाठ रोडू गेलो कोळा का चरणाची सेवा